श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आत्ता दत्तजयंती येणार आहे ज्या भक्तांना काही कारणांमुळे गुरुचरित्र पारायण करणे जमत नाही त्यांनी हा श्लोक रोज वाचा आणि म्हणा या श्लोकामध्ये संपूर्ण बावन्न अध्यायांचं उच्चारण केलेले आहे स्वामी भक्त हो तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका श्री दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा जगत् वन्दे गुरु दत्तात्रेयगुरुतुमि च ना अनन्यभावे शरनागतमि भवभयवारं तुमि चना भवभयवारन तुमि चना भवभय कार्तवीयदुपरशुरामही प्रबो दिले गुरु तुम्हीच ना स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना कृतार्थ केले तुम्हीच ना नारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना मचिंद्र दादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना जन उद्धारा तुम्हीच ना दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना नाथ सदनीचे सोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना श्री गुरुदत्ता तुम्हीच ना निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना बालत्मपिच्या वृत्ती धारण करता तुम्हीच ना धारण करता तुम्ही ना स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्यासागरी तुम्हीच ना करुणी भिक्षा करवीरी भोजन पांचाळेश्वरी तुम्ही ना पांचाळेश्वरी तुम्ही ना तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना करुणी समाधी मग्न निरंतर ना गिरणारी गुरु तुम्हीच ना विप्रश्रीच्या वचन घुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना श्रीपादवल्लभनुरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना करंज नगरी तुम्हीच ना जन्मताच ओंकार जपोनी मन धरले तुम्हीच ना जन्मताच ओंकार जपुनी मौन धरले तुम्हीच ना मोजी बंदनी वेदवधोनी जननी सुखविली तुम्हीच ना जननी सुखविली तुम्हीच ना चतुर्थाश्रम जीर्णद्वारा आश्रम घेऊणी तुम्हीच ना कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना तीर्था गमले तुम्हीच माधवरण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना पोटशुळाची वेथा हरोणी विप्रसुखविला सुखविला तुम्हीच ना विप्र सुखविला तुम्हीच ना वेल उपटुनी विप्रा दिदला हे गुरु तुम्ही ना तस्कर विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्ही ना भक्त वत्सला तुम्ही ना विप्रश्रीचा पुत्र उठविला निष्ठा देखूनी तुम्हीच ना ही न जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना सजीव करुणी तुम्हीच ना वाडी नरसिंह औदुंबरीही वास्तव्य करुणी तुम्हीच ना भीमा अमरजा जा संगमी आले गानगा पुरी गुरु तुम्हीचना गानगा पुरी गुरु तुम्ही तुम्हीचना ब्रह्ममुहरती संगमी स्थानी रत तुम्ही चना तुम्हीचना भिक्षाग्रामी करू राहता मध्यानी मठी तुम्ही चना माध्यानी मठी तुम्हीच ना ब्रह्म राक्ष मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्ही चना वांज महिशी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना केला दिव्य देहि गुरु विश्वरूप नावक्रमाविश्वरूपधानि कुमसी ग्रामी तुच ना कुमसी ग्रामी चना। दिधले धान्य ना अगणितदिदले धान्यकापुनी गुरु तु ना रत्नाईचे कुष्ट दवडिले तीर्थवर्णित तुम्हीच ना तीर्थ वर्णित तुम्हीच ना आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना भास्कर हस्ते चार सहशरा भोद दिदले तुम्हीच ना बोध दिधले तुम्हीच ना निमेश मात्रे तंतुकनेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना सायंदेवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना दाखविली गुरु तुम्हीच ना चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना साठ वर्षी वांजेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना कन्यापुत्रही तुम्हीच ना कृतार्थ केला मानसपूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना माहुरचा सतीपती उठवणी धर्म तुम्हीच ना धर्म कथीयला तुम्हीच ना रजकाचा यवनराज बनवून उद्धरीला गुरु तुम्हीच ना अनन्य भावे भजता सेवक तर तिल वदले तुम्हीच ना तर तिल वदले तुम्हीच ना कर्दळीवणीचा बहाणा करुणी गानगापुरी स्थित तुम्हीच ना निर्गुण पादुका दृश्य ठेवणी स्वामी मठी तुम्हीच ना स्वामी मठी तुम्हीच ना विठाबाईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना आत्मचिन्तनी रमवानिशीदिनी दीनानाथ गुरु तुमि चना दीनानाथ गुरु तुमि चना दीनानाथ गुरु तु ना जगत् वन्दे अवदूतदिगम्बरदत्तात्रेय गुरु तुहीचना अनन्यभावे शरणागतमि भयवारणतुं च ना भवभयारण तुचना भवभयारण तुचना दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा